नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। एका तव्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे, त्यामध्ये 3 मिरच्या घालायच्या आहेत आणि या मिरच्या थोड्याशा या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। तर मिरच्या थोड्याशा परतून घेतल्यानंतर या मी आता बाजूला काढून घेतेय आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला 3 भेंडी मी अशा पद्धतीने मोठ्या कट करून घेतल्यात। या भेंडी देखील हाय फ्लेमवरती यामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत। आता या भेंडीचा थोडासा कलर चेंज झालाय, तर हे मी आता बाजूला काढून घेतेय। इथे मी 2 वांगी घेतली आहेत, स्वच्छ धुवून छोट्या साईजची वांगी घ्यायची आहेत। याला आपल्याला ब्रशनी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे। तेल लावल्यानंतर सुरीने अशा पद्धतीने त्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि ही 2 वांगी आपल्याला गॅसवरती ठेवून छान अशी भाजून घ्यायची आहेत। सगळ्या बाजूने एकसारखी अशी भाजून घेतल्यानंतर हे मी आता बाजूला काढून घेते आणि याची आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे। एका खलबत्त्यामध्ये भाजून घेतलेली मिरची घालायची आहे, त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे आपल्याला छान असं ठेचून घ्यायचं आहे। हे एकदम व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे। हे बारीक झाल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालायची आहे आणि ही भेंडी देखील यामध्ये ठेचून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित अशी। भेंडी ठेचून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण वांग भाजून घेतलेलं आहे, ज्याची साल काढून घेतली आहे, ते वांग देखील यामध्ये घालायचं आणि हे देखील यामध्ये छान असं ठेचून घ्यायचं आहे। हे सगळं एकत्रित ठेचून घेतल्यामुळे हे मस्त असं एकजीव होतं आणि यामध्ये आपण भेंडी भाजून घातली आहे, त्यामुळे याला खूप जास्त असं चिकटपणा येत नाही। तर हे आता मी बारीक करून घेतलंय। हे तुम्ही असंच भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला अप्रतिम असं होतं। किंवा अजून एक मी तुम्हाला याची रेसिपी सांगतेय। तर त्याच तव्यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे आणि हे सगळं जे आपण ठेचून घेतलंय ते यामध्ये घालायचं आणि अजून एक अर्धा मिनिट हे सगळं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। हे थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। हळद यामध्ये थोडीशी परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे। फक्त 2 कप यामध्ये पाणी घालायचं आहे। पाणी घालून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून फक्त 4 ते 5 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे। ही भेंडी आणि वांग्याची आमटी याआधी तुम्ही कधी बनवली नसेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, चवीला खूप मस्त होते। भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत देखील अप्रतिम अशी लागते। तर याला आता उकळी आली आहे, 4 ते 5 मिनिटे मी हे शिजवून घेतलंय। आता मी याचा गॅस बंद करतेय। तुम्हाला रेसिपी कशी वाटली आजची मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी बनवून मला कमेंट करून सांगा की कशी झाली ते। परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।